जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील देऊळगाव, तोरणाळा, पळासखेडा, काकर, गोरनाळा येथे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे तसेच राहत्या घरांचे व पशुधनाचे मोठे नुकसान झाले आहे। झालेल्या नुकसानीची आज महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आमदार गिरीश महाजन यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन पाहणी केली। या पावसामुळे केळीच्या बागा अक्षरशः जमीनदोस्त झाल्या आहेत। अनेक ठिकाणी घरांची छते उडून गेली असून घरांची पडझड झालेली आहे। शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे तसेच घरांचे आतोनात नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावेत। यात एकही बाधित शेतकरी सुटता कामा नये अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या असून नुकसानग्रस्त भागांची पाहणी करतेवेळी मंत्री गिरीश महाजन यांच्यासह जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद हे देखील उपस्थित होते। काल रात्री जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः करून जामनेर तालुका माझा मतदारसंघ आहे, बाजूला बोदवड आहे, मुक्ताईनगर आहे, रावेर आहे, काही भागात चोपडा आहे, अशा 5-6 तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आणि पाऊस हे दोघे या ठिकाणी आले आणि रात्री सगळी अफरापरून वाजली। अनेक घरांवरचे पत्रे आपण बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पत्र आहे त्याच्यावर दगड ठेवलेले असतात, ते सगळे पत्र बहुतांश काही काही गावामधले उडालेले आहेत। काही ठिकाणी सगळ्या भिंती पडलेल्या आहेत, झाडं पडून घरांवर घरांचं नुकसान झालं आहे, त्याचबरोबर जनावरांसुद्धा जखमी झालेले आहेत पत्राने लागल्यामुळे, परंतु सुदैवाने जीवितहानी कुठे त्या ठिकाणी झालेली नाही। आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघतात हा केळीचा बाग या ठिकाणी अगदी कटनवरचा माल आहे, आता कापायवर आलेला आहे, वर्ष 1.5 वर्ष त्यांनी सांभाळले शेतकऱ्यांनी, पण असे अनेक बाग तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे नेस्तनाबूत झाले, सगळे खाली पडलेले आहेत, त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे। आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईत आलो आणि सकाळपासून सगळा दौरा करतो आहे, आता इथून पुढे बोदवड, मुक्ताईनगर त्या तालुक्यातही जातो आहे, जिल्हाधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, सगळेच कामाला लागलेले आहेत, कृषी अधिकारी आहेत आणि सर्व आम्ही पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत। एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करणाऱ्या लोकांना राहायचीसुद्धा व्यवस्था आहे, कोणी मंदिरामध्ये कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल। ज्यांचा विमा आहे त्यांना तर पैसे मिळतील, पण विमा नाही कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये 47-47 तापमान या ठिकाणी गेलेलं आहे, त्यामुळे उष्माघातानेही लोक दगावता आहेत, त्यामुळे सर्वांनी याची काळजी घ्यावी, शक्यतोवर कामाशिवाय आता कोणी बाहेर पडू नये आणि कानाला बांधूनच काहीतरी रुमाल वगैरे बाहेर पडावं।
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.